हॅलो फ्रेंड्स, सुखी जीवन या यूट्यूब चॅनलमध्ये मी तुमचे मनापासून स्वागत करते। आज आपण वातावरणातील बदलामुळे तसेच व्हायरल इन्फेक्शन झाल्यामुळे जो आपल्याला सर्दी, खोकला, ताप इत्यादी आपल्याला आजार त्रस्त करत असतात, तर सर्दी झाल्यामुळे आपल्या खोकला येत असतो आणि हा खोकला आपल्या छातीमध्ये साठल्यानंतर श्वसन नलिकेमध्ये हा कफ साठल्यानंतर आपल्याला खोकला येत असतो आणि हा खोकला संपुष्टात येण्यासाठी मी तुम्हाला अत्यंत साधाच उपाय, घरगुती उपाय बनवून दाखवणार आहे। तर त्याच्यासाठी कोणकोणते साहित्य लागते त्याची आपण सुरुवातीला ओळख करून घेऊया। या ठिकाणी तुम्ही पाहू शकता ही ज्येष्ठ मधाची पावडर आहे। जर तुमच्याकडे ज्येष्ठ मधाची पावडर नसेल आणि काडी असेल तर त्याची देखील तुम्ही पावडर बनवू शकता। आणि तसेच तुम्हाला जर थोडासा घशामध्ये त्रास होत असेल, तुम्हाला जर घशामध्ये खवखव जाणवत असेल तर तुम्ही ज्येष्ठ मधाची काडी चोखून खा। तर याच्यामुळे तुम्हाला जो होणारा त्रास आहे तो तुमचा जागीच थांबण्यास तुम्हाला ही ज्येष्ठ मधाची आयुर्वेदिक काडी अत्यंत उपयुक्त ठरत असते। आणि आपला दुसरा जो उपाय आहे तो म्हणजे तूप। हे गाईचं तूप आहे, तुमच्याकडे जे तूप असेल ते तुम्ही वापरू शकता। अर्धा चमचा गाईचं तूप लागणार आहे। आपला शेवटचा जो घटक आहे तो म्हणजे मध। मध हा खोकल्यावरती अत्यंत उपयुक्त असा हा घटक आहे, आयुर्वेदिक आहे। याच्यामुळे आपला जो खोकला आहे तो संपुष्टात येण्यासाठी हे तिन्ही जे घटक आहे ते 100% आपल्याला रिझल्ट देणारे घटक आहेत। तुमचा खोकला कसल्याही प्रकारचा असो, कफाचा खोकला असो, कोरडा खोकला असो, तुम्हाला वारंवार येणारा खोकला असो, हे सर्व खोकल्याचे जे प्रकार आहेत ते संपुष्टात येण्यासाठी हे तिन्ही जे घटक आहेत ते तुम्हाला नक्कीच मदत करणार आहेत। हे तिन्ही घटकांचं कशा प्रकारे मिश्रण बनवायचं आहे, चला तर मग आता आपण कृतीला सुरुवात करूया। या ठिकाणी तुम्ही फ्रेंड्स पाहू शकता मी हे मिश्रण बनवलेलं आहे। हा जो चमचा आहे, 1 चमचा मी ज्येष्ठ मधाची पावडर घेतली आहे। या चमच्याच्या प्रमाणामध्ये आपण अर्धा चमचा तूप आणि अर्धा चमचा मध ऍड केलेला आहे आणि मी अशा प्रकारे हे औषध बनवून घेतलेलं आहे। हे जे औषध आहे ते 100% आयुर्वेदिक औषध आहे। या औषधाचा सर्वांना फायदा होणार आहे। तुम्हाला जर वारंवार येणारा खोकला असेल तर तुम्ही या औषधाचं नक्कीच सेवन करा। परंतु या औषधाचं सेवन तुम्ही दिवसातून 2 वेळेस करायचं आहे, सकाळ आणि संध्याकाळ। फ्रेंड्स, सकाळी उपाशीपोटी याचं सेवन करायचं आहे, म्हणजे सकाळी जेवणापूर्वी याचं सेवन करायचं आहे आणि संध्याकाळी जेवणानंतर सेवन करायचं आहे। तर फ्रेंड्स, तुम्ही हा उपाय फक्त 2 दिवस केल्यानंतर तुमचा कुठल्याही प्रकारचा खोकला असू द्या तो कायमचा संपणार आहे। तर तुम्हाला जर हा अत्यंत साधा सोपा आयुर्वेदिक उपाय आवडला तर लाईक करा, शेअर करा। तसेच सुखी जीवन हा यूट्यूब चॅनल जर अजूनपर्यंत सबस्क्राईब केला नसेल तर तो सबस्क्राईब करा आणि त्याच्या शेजारी जी बेल आहे त्यावरती क्लिक करायला विसरू नका। नवीन विषयासह नवीन व्हिडिओसह मी लवकरच येत आहे। तोपर्यंत धन्यवाद।